नमस्कार सगळ्यांना. तर मी बनवणार आहे आज मॅगी. तर तुम्ही घरात कधी बनवून खाऊ शकता. खूप साधी रेसिपी, तुम्ही नक्की करून खा. तर मी बनवते मॅगी, तर तुम्हाला दाखवते मॅगी कशी बनवायची. कढई ठेवली तर त्यात कढई गरम झाली तर मी ह्याच्यामध्ये आता तेल टाकते. थोडंसं तेल टाकायचं. ते कांदा त्याच्यामध्ये टाकते. थोडासा कढीपत्ता टाकते. तर मॅगी बनवायला जास्त कांदाही भाजून नाही घ्यायचा. थोडासा म्हणजे मॅगी आपली चांगली होते. 4 मिरच्या बारीक कापून घेतल्यात ह्याच्यामध्ये टाकायच्या. ते कांद्याला जास्त भाजून नाही द्यायची. थोडेसे भाजले तर लगेच आपल्याला हे टाकायचं, म्हणजे आपली मॅगी चांगली होते खायला बी. एक मोठा टमाट्याला उभा कापून घेतलाय, ते बी ह्याच्यामध्ये टाकायचं. थोडंसं अद्रक लसूणचा पेस्ट टाकते. एक चमचा टमाटर सॉस टाकते. थोडीशी मिरची पावडर, गरम मसाला, थोडासा धना पावडर, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, पाणी घेतले. ह्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकते. मी 2 मॅगी. बरं, आता हे मॅगी मसाला टाकते, म्हणजे आपली मॅगी चांगली होती. तुम्ही घरातली घरात बनवून खाऊ शकता. त्याला आता 5 मिनिटाला असं झाकून ठेवायचं. त्याला थोडंसं आपण हलवून घेऊया. खूप छान झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. ही रेसिपी आवडली तर आपल्या बरं, ही रेसिपी आवडली तर तुम्ही खाली कमेंट करा किंवा सबस्क्राईब करा. तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.